नमस्कार. आज एक खास वेगळा विशेष असा उपक्रम घेऊन आम्ही आलो आहे कोकणसादच्या प्रेक्षकांसाठी. माझ्यासोबत आहेत नकुल पारसेकर, जे सावंतवाडीतलं विख्यात व्यक्तिमत्व आहे. त्यांचा सविस्तर परिचय येईलच पुढे. पारसेकरजी, तुमचं स्वागत. नमस्कार. आजचा विषय असा आहे की सुरेश प्रभू हे नाव कोकणातल्या, भारतातल्या किंवा आशियातल्या किंवा जगभरातल्या लोकांना सांगायची, वेगळा परिचय करून देण्याची काही गरज नाही आहे. त्यांचं कार्य सामाजिक, राजकीय आणि सगळ्या अंगांनी त्यांचं कार्य जे आहे ते एवढं विस्तृत आहे की त्यांना असा एका मर्यादेत किंवा एका बंधनात त्यांचा परिचय करून देणं हे अशक्य कोटीतली गोष्ट आहे. परंतु हे अशक्य कोटीतलं कार्य ह्या पारसेकर यांनी एका पुस्तकात बांधायचं काम केलं आहे, एका ग्रंथात बांधायचं काम केलं आहे. तर त्या निमित्तानं आपण भेटतो आहे आणि हा कार्यक्रम करतो आहे. सुरेश प्रभूंची अगदी थोडक्यात म्हटलं तरी ओळख करून द्यायची म्हटलं तर कसं आहे, त्यांची सुरुवात चार्टर्ड अकाउंटंट मुळात ते, त्यानंतर त्यांनी LLBची पदवी पण घेतली. सामाजिक कार्यात तर त्यांचा सहभाग आधीपासून होता. आपण त्यांना बँकिंगमधले तज्ज्ञ अशा दृष्टीनं आधीपासून ओळखतो. त्यांना सारस्वत बँकेचे ते संचालक होते, अध्यक्ष होते. त्यानंतर राजकारणात प्रवेश करून ते मंत्री झाले वाजपेयींच्या सरकारात, त्याचप्रमाणे मोदींच्या सरकारात, म्हणजे ऊर्जा मंत्री, रेल्वे मंत्री आपण म्हणून त्यांना जास्त चांगले ओळखतो. विमान वाहतूक मंत्री होते, पर्यावरण वन खात्याचे मंत्री होते, अनेक वाणिज्य मंत्री होते, अनेक खाती त्यांनी सांभाळली. नदी जोड प्रकल्पाचेही ते टास्क फोर्सचे ते प्रमुख होते. त्याशिवाय भारताचे G20 G7मध्ये ते प्रतिनिधी म्हणून कार्यरत होते. म्हणजे त्यांच्या कार्याचा विस्तार एवढा प्रचंड आहे की तो सगळा परिचय करून द्यायचा झाला तर आपला वेळ तिथंच संपेल. त्यामुळे मी पुढं जातो. त्यांचं हे जे काही कार्य आहे, म्हणजे उमा प्रभू त्यांच्या पत्नी, ज्या मूळ गोव्याच्या, त्यांनी तेवढ्याच समर्थपणे त्यांना साथ दिलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा, ह्या सगळ्या कार्याचा परिचय पारसेकर तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये घेतलेला आहे. म्हणजे हे चरित्रच आहे एका अर्थानं, त्यांचा विस्तृत परिचय आहे सुरेश प्रभूंच्या कार्याचा. हा सगळा परिचय करून जर द्यायचा असेल पुस्तकाच्या रूपातनं, तर हे देण्यासाठी तेवढंच समर्थ व्यक्तिमत्वही हवं होतं. आणि ते मला वाटतं, आणि सुरेश प्रभूही माझ्याशी सहमत होतील की ते नकुल पारसेकरांच्या रूपानं आपल्याला लाभलेलं आहे. आणि त्यांनी ह्या पुस्तकाची रचना, लिखाण हे सगळं केलेलं आहे. पुस्तक तयार आहे. त्या पुस्तकाबाबत मी फार काही बोलणार नाही, कारण त्यांनी लेखकानंच बोलावं त्या पुस्तकाच्या बाबत. तर या कार्याचा आरंभ करून ते पूर्णत्वाला नेणारे जे पारसेकर आता आपल्याबरोबर आहेत, त्यांना आपण इथे सामाजिक कार्याशी संबंधित सावंतवाडी, कोकणात, मुंबईपर्यंत ज्यांचा वावर असतो म्हणून आपण त्यांना ओळखतो. आणि सुरेश प्रभूंचं जे शिक्षणविषयक आणि इतर कार्य चाललेलं आहे, त्या कार्याशी संबंधित संस्थेशी ते संबंधित आहेत. इथनंच आपण सुरू करूया पारसेकर, की तुमची आणि सुरेश प्रभू साहेबांची ओळख म्हणा किंवा परिचय म्हणा, हा कसा सुरू झाला, इथपासून आपण सुरू करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की मला प्रामाणिकपणे हे नमूद करावं लागेल की कर्तृत्वाने हिमालयाची उंची गाठलेल्या एका व्यक्तिमत्वावर त्यांचं ते सगळं कर्तृत्व, त्यांचा तो सगळ्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचा सगळ्या क्षेत्रातला वावर, प्रचंड ज्ञान, हा जो आवाका आहे, हा आवाका शब्दबद्ध करणं हे फार मोठं काम माझ्यासाठी होतं. आणि ते थोडंफार करण्याचा मी प्रयत्न केला आहे. मी अशा प्रकारचा विषय असा मांडणारच नाही की मी कोणीतरी प्रतिभावंत साहित्यिक आहे, विचारवंत आहे. पण मला असं भावलं की आजच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीत जी काही वेगवेगळ्या कारणामुळे नकारात्मकता निर्माण झालेली आहे, अशावेळी आपल्याला सुरेश प्रभूसारखे दीपस्तंभ दिसत आहेत की ज्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आजच्या युवकांनी काहीतरी सकारात्मक विचार करावा, समाजाचा करावा, आपल्या राज्याचा करावा, राष्ट्राचा करावा, या उद्देशाने मी हा केलेला प्रयत्न आहे. अर्थात तो प्रयत्न कितपत यशस्वी झाला ते पुस्तक वाचकांच्या हातात पडल्यावर ते आपल्याला त्याचे चाचपणी घेता येईल. परंतु तुम्ही जो प्रश्न विचारला की सुरेश प्रभू हे तुमच्या संपर्कात कसे काय आले, मला आठवतं साधारण 30 वर्षापूर्वी माणगावमध्ये जे हेगडेवार प्रकल्प आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा, त्या प्रकल्पाच्या एका कार्यक्रमासाठी सन्माननीय सुरेश प्रभू आलेले होते. आणि त्यावेळी त्यांची माझी पहिली भेट होती. योगायोगानं त्यावेळी मी भारतीय मजदूर संघाचं काम करत होतो. त्यावेळी भारतीय मजदूर संघाचा जिल्ह्याचा सरचिटणीस होतो. आणि त्यावेळी स्वदेशीचा
कन्सेप्ट घेऊन, स्वदेशीचा नारा घेऊन त्या चळवळीत आम्ही उतरलेलो होतो. आणि त्या अनुषंगाने तो कार्यक्रम होता जेव्हा या ठिकाणी 1996मध्ये डंकेल प्रस्ताव वगैरे किंवा खुली अर्थव्यवस्था वगैरे हे जे विषय आले त्या अनुषंगाने तो कार्यक्रम होता. सरस्वती पुत्र कसा असावा, ज्याच्याकडे प्रचंड ज्ञान कसं असावं, हे मी त्यांच्या त्या पहिल्या माणगावच्या व्याख्यानामध्ये अनुभवलं. आणि एक वेगळी ऊर्जा माझ्यामध्ये निर्माण झाली की हे सुरेश प्रभू हे एक वेगळं रसायन आहे. योगायोगानं त्या ठिकाणी असाही एक कार्यक्रम होता की कार्यक्रम संपल्या किंवा कार्यक्रम सुरू असतानाच काही जे तिथले बुद्धिजीवी किंवा जे काही कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, शैक्षणिक क्षेत्रातली काही कार्यकर्ते उपस्थित होते, त्यांनी त्यांच्याबरोबर एक इंटरॅक्शन ठेवलेलं होतं की तुमचे काही प्रश्न समस्या असतील तर या संदर्भात विचारा. तेव्हा मी त्यांना एक प्रश्न विचारला, सर की हा जो डंकेल प्रस्ताव आपण स्वीकारत आहोत, जी खुली अर्थव्यवस्था स्वीकारत आहोत, हे स्वीकारल्यामुळे महात्मा गांधींना अभिप्रेत असलेली जी ग्रामीण अर्थव्यवस्था होती, ग्रामीण रोजगाराचा विषय होती की खेडी कशी स्वयंपूर्ण होतील त्याचा जो विषय होता, ह्याचा काही याच्यावर परिणाम होणार आहे का? मला आश्चर्य वाटेल की सरांनी तात्काळ अगदी 5 मिनिटात त्रोटक विश्लेषण केलं, पण ते माझ्या डोक्यात फिट्ट बसलं. आणि मग सभा संपल्यावर माझ्या खांद्यावर साहेबांनी हात ठेवला आणि मग विचारलं काय करता कुठं वगैरे. आणि ही त्यांची माझी पहिली ओळख. सुदैवाने नंतर त्यांच्या 4ही निवडणुकामध्ये एक कार्यकर्ता म्हणून मी जोडलो गेलो. आणि पुढे मग प्रत्येक पावलावर त्यांनी देशामध्ये, देशाच्या बाहेर, सामाजिक स्तरावर, राजकीय स्तरावर, अर्थनीतीवर जे जे काम केलं ते काम अनेकदा मला जवळून अनुभवता आलं, त्याचा अनुभूती घेता आली. आणि म्हणून मला असं वाटलं की माननीय सुरेश प्रभूंच्यावर काहीतरी एक 4 शब्द लिहावेत, म्हणून मी हा प्रामाणिक प्रयत्न पांढऱ्यावर काळा करण्याचा केलेला आहे. तुमची सुरुवात जी झाली तुम्ही सांगितलीत पारसेकर साहेब की त्या कार्यक्रमाच्या वेळेला तुम्ही तिथे प्रेक्षक म्हणून होता आणि तुम्ही एक प्रश्न विचारला आणि त्यातनं त्यांनी जे काही प्रभूसाहेबांनी जे काही उत्तर दिलं त्या उत्तरातनं तुम्हाला तो माणूस पहिल्यांदाच दिसला, तो कळला, अशा दृष्टीनं तुमची सुरुवात झाली. आणि नंतर तुमचे पुढे एक दीर्घ संबंध तुमचे प्रस्थापित झाले. ह्या सगळ्या प्रवासात तुम्ही जशी सुरेश प्रभूंच्या कार्याची सुरुवात एक सामाजिक कार्यापासून होऊन, बँकिंगपासून होऊन मग राजकारणापर्यंत जाऊन ते पोहोचले, तसंच कुठंतरी थोडासा म्हणजे तुमची सुरुवात तशीच वैयक्तिक स्तरावर तुम्ही थोडंफार सामाजिक कार्य आपल्या परीनं जेवढं होतं आहे, तुम्ही अटल प्रतिष्ठानच्या माध्यमातूनही तुम्ही काम करता. म्हणजे कुठेतरी धागेदोरे जुळण्यासाठी हेही तुमचं कामाचा जो काही प्राधान्यक्रम आहे हेही कुठेतरी कामी आले असतील. 100%. आज काय झालं आहे की समाजामध्ये रचनात्मक काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांची गरज आहे समाजाला, की जी गरज आता प्रकर्षाने आजच्या परिस्थितीत जाणवू लागली. सगळ्यात महत्त्वाचा विषय काय असतो ढवळीकर साहेब, की आपण ज्यांच्या सहवासात वावरतो त्यांचे नाही म्हटले तरी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संस्कार तुमच्या वैयक्तिक जीवनावर होत असतात, व्यक्तिमत्व विकासावर होत असतात असं मला वाटतं. कारण मी स्वामी विवेकानंदांची अनेक पुस्तकं वाचली, त्याच्यातून हा विचार प्रकर्षाने मला जाणवला. त्यामुळे सुरेश प्रभूंसारखा माणूस, अतिशय साधा माणूस, प्रचंड हुशार माणूस आपल्या संपर्कात आला आणि आपण सुरेश प्रभू बनू शकणार नाहीत. सुदैवाने योगायोगाने काय झालं की या सगळ्या राजकीय प्रवाद असेल, मला भावलेली अगदी मी ज्यांना दैवत मानतो अशी आणखी जी 2 माणसं आहेत ती म्हणजे गोव्याचे तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय मनोहरजी पर्रीकर, ज्यांच्याबरोबर पर्सनल माझा इंटरॅक्शन होतं. अटलजींच्या बरोबर पर्सनल इंटरॅक्शनचा वगैरे विषय होऊ शकत नाही, पण अटलजी हे माझ्यासाठी दैवत होतं. आणि ही दोन्ही माणसं सुरेश प्रभूंना प्रचंड मानतात. म्हणजे पहिल्या मंत्रिमंडळात किंवा दुसऱ्या मंत्रिमंडळात अटलजींच्या सगळ्यात लाडके हे सुरेश प्रभू अटलजींचे होते. आणि त्यामुळे असा राष्ट्रनिर्माणाचा ध्यास घेऊन काम करणारी जी माणसं आहेत, तर त्या माणसांचं अनुकरण, त्या माणसांपासून प्रेरणा घेऊन जर समाजातील एक छोटा बिंदू बनून काम केलं तर निश्चितपणे एक आपल्याला आत्मिक समाधान लाभेल असं मला वाटतं. त्यामुळे त्यांच्याबरोबर मी जोडला गेलो, त्यांच्या कुटुंबाबरोबर मी जोडला गेलो. म्हणजे अनेक विषय सांगता येईल. म्हणजे मी आत्ता जे पुस्तक लिहिलेले आहेत त्या पुस्तकामध्ये जवळजवळ 24 ते 25 त्याचे पाठ केलेले आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय आहेत. साहेबांचं बालपण आहे, अगदी ते त्रोटक स्वरूपात आहे, सगळं खूप मांडणी करता आलेले नाहीत. त्यानंतर साहेबांचं शिक्षण,
साहेबांच्या त्या सामाजिक बँकिंग ज्या क्षेत्रामध्ये काम केलं त्यावेळी त्यांना ज्यांच्याकडून मिळाली प्रेरणा. आणि सगळ्यात महत्त्वाचा असा विषय होता की एक लक्षात घ्या की सुरुवातीला सहकार क्षेत्रात ते सन्माननीय शरद पवार यांच्या माध्यमातून त्यांचा प्रवेश झाला. पण एका कार्यक्रमात, तोही विषय डंकेल प्रस्तावाचा आणि खुल्या आर्थिक व्यवस्थेचा होता, ज्या कार्यक्रमात स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तिथं उपस्थित होते, त्या कार्यक्रमात सन्माननीय बाळासाहेबांनी शांतपणे सुरेश प्रभूंचं ते व्याख्यान ऐकलं. आणि ते व्याख्यान ऐकल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंचं भाषण होतं, ज्याला प्रमोद नवलकर, स्वर्गीय मनोहर जोशी वगैरे ही मंडळी त्यावेळेची उपस्थित होती. तेव्हा बाळासाहेब ठाकरे म्हणाले, सुरेशचं भाषण मी अतिशय शांतपणे ऐकत होतो. ते ऐकल्यावर मी मनाशी माझा निर्णय घेतला आहे, जर महाराष्ट्रात सेना भाजपचं सरकार आलं आणि ते येणारच, तर त्यामध्ये अर्थ खात्याची जबाबदारी प्रभूसाहेबांकडे द्यायला पाहिजेत. योगायोगाने खरं तर सुरेश प्रभू त्या महाराष्ट्रात स्तरावर काम करण्यासाठी इच्छुक नव्हते, पण त्यांना ती अर्थ खात्याची जी कमिटी होती त्याचे ते चेअरमन केलं त्याला. पण त्यांच्या प्रभूसाहेबांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवातच तिथं झाली असं म्हणता येईल आपल्याला, कारण त्यांच्या शिवसेनेचेच ते खासदार झाले. आणि त्या फायनान्स कमिटीचे महाराष्ट्राचे व्हाईस प्रेसिडेंट म्हणून त्यांनी जे काम केलं होतं ते काम इतकं दखलपात्र होतं की त्याचे जे सकारात्मक परिणाम होते त्या सेना भाजपच्या कारकिर्दीमध्ये आपल्याला नंतरच्या काळामध्ये ते अनुभवायला मिळाले. बरोबर. आणि म्हणजेच त्याचा अर्थ असा की त्यांच्या वक्तृत्वातून, त्यांच्या प्रकटीकरणातून, त्यांच्या अभ्यासातून बाळासाहेब ठाकरेंसारखा एवढा मोठा नेता प्रभावित होतो. अटलजी प्रभावित होतात. परदेशात तर असे, परदेशाबाबत तर असे अनेक उदाहरणं देता येतील. तो त्याच्यामध्ये एक विषय मी इन्क्लूड केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यामध्ये जो भाग आहे तो त्यांच्या ज्या सुविद्य पत्नी आहेत, ज्या तुमच्याच क्षेत्रात कार्यरत होत्या, ज्या फार मोठ्या पत्रकार होत्या, मुंबईमधल्या त्या काळातल्या गुन्हेगाराची पाळंमुळं खणण्यामध्ये त्यांचाही फार मोठा वाटा होता, त्याचाही त्या पुस्तकामध्ये उल्लेख आहे. तर त्यांच्यावरही एक सहधर्मचारिणी म्हणून असा एक जो चॅप्टर केला आहे तो त्याच्यात विषय आहे. बऱ्याच जणांना माहीत असेल आणि या प्रभू कुटुंबियांना त्याची सवय नाही की पब्लिसिटीची, एखाद्या विषयाची पब्लिसिटी करावी. मी त्याच मुद्द्याकडे येणार होतो की सुरेश प्रभूंचं कार्य एवढं मोठं आहे, परंतु ते कधीही स्वतःबद्दल, स्वतःच्या प्रकल्पांबद्दल मी हे केलं, मी ते केलं असं कधीही, म्हणजे प्रसिद्धी परांमुख, प्रसिद्धी पासून किती दूर असावं माणसानं आणि फक्त आपल्या कार्यालाच वाहून घेतलेलं कसं असावं याचाही एक आदर्श. म्हणजे हा आजच्या राजकारणात हा किती मोठा गुण. म्हणजे एखाद्या प्रकल्पाचं उद्घाटन छोटंसं काहीतरी करायचं आणि त्याचा मोठा गवगवा करायचा, हे आज जे काही चाललेलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर मला वाटतं की सुरेश प्रभू एक राजकीय नेता किंवा एक सामाजिक नेता म्हणून खूप वेगळे ठरतात. अगदी हे बरोबर तुम्ही अगदी नमूद करता 100% की अशा तऱ्हेनं त्यांचं कार्य झाल्यामुळेच मला वाटतं आज समाजात त्यांना चांगलं मानणारा वर्ग आहे. आणि जो असा वर्ग आहे की जो नैतिकतेचा विचार करतो, ज्यांच्याकडे नैतिक अधिष्ठान अशी सगळी माणसं, सगळ्या स्तरातली, सगळ्या जातीतली, पंथातली, धर्मातली ही सुरेश प्रभूंबरोबर जोडली गेली. तुम्हाला आश्चर्य वाटेल की दिवसाला साधारण कमीत कमी देशभरातून, जगातून साहेबांच्या बाबतीत सकारात्मक मेसेज, साहेबांच्या कार्याचा आदर करणे, साहेबांच्या कार्यकर्त्याला सलाम करणारे असे हजारो मेसेजेस असतात. म्हणजे त्याचं पुस्तक छापायचं झालं तर केवढा मोठा प्रखंड होऊ शकेल, त्याचाच एक मोठा ग्रंथ होऊ शकेल. ते मी माझ्या पुस्तकात मेन्शन केलेलं आहे. त्यांचा आता मुलगा आहे ना, तो मुलगा सुद्धा इंटरनॅशनल लेवलवर फार मोठ्या प्रमाणात काम करतोय. म्हणून त्या अमेय, त्यांचा मुलगा तो अमेय, तर त्या अमेयवर पण पुत्र व्हावा ऐसा अशा प्रकारच्या एका टॅगलाईन खाली तोही विषय केलेला आहे. त्याने आतापर्यंत जेवढे पोर्टफोलिओ सांभाळले, म्हणजे राष्ट्रीय राजकारणात केंद्र सरकारचे मंत्री म्हणून, त्या प्रत्येकामध्ये जेव्हा जेव्हा त्यांना संधी मिळाली, कधी 1.5 वर्षाची संधी, कधी 2.5 वर्षाची, कधी 2 वर्षाची संधी, त्या तेवढ्या अगदी शॉर्ट पिरियडमध्ये त्यांनी जे काही आमूलाग्र बदल त्यावेळी केलेले होते त्याचे सकारात्मक परिणाम हे आज आपल्याला अनुभवायला मिळते. आज जी वीज टंचाई नाही आहे, विजेचा मोठ्या प्रमाणात जी सुलभता आहे, त्याचा पाया हा सुरेश प्रभूंनी या देशाचे ऊर्जा मंत्री असताना घातलेला आहे. निश्चित. मला वाटतं की ऊर्जा आणि रेल्वे, मी म्हणेन ही 2 खाती
त्यांनी म्हटलं तर खूप दीर्घकाळ असं सांभाळली असं नाही आहे, पण त्यांनी जो काही तिथे पायाभूत काम त्यांनी जे केलं, आज रेल्वेतनं प्रवास करताना, अर्थात त्यानंतर मग इतरही मंत्री झाले मोदी सरकारमधले, रेल्वेकडे बरंच लक्ष दिलं गेलं, पियुष गोयल आणि इतर मंत्र्यांनी, पण त्याचा पाया सुरेश प्रभूंनी घातला. आणि ऊर्जा म्हणजे गोव्यासारख्या छोट्या राज्यापासून ते महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यापर्यंत प्रत्येक राज्यांमध्ये आज जो विजेचा प्रश्न सुरळीत प्रश्न नाहीये, विजेचा विषय सुरळीत चालतो. मला वाटतं की त्याचं पायाभूत काम हे प्रभू साहेबांनी तेव्हा केलं. एक मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा लागेल. आमच्या मालवणीमध्ये एक म्हण आहे की लागीची होकाल कुरडी, म्हणजे आपल्या माणसाचं महत्त्व आपल्याला कळत नाहीत, पण सुरेश प्रभूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर, म्हणजे माझ्याशी त्यांनी जी माहिती शेअर केली आणि मी जी माहिती सर्च करून काढली त्याप्रमाणे कमीत कमी 120 देशापेक्षा जास्त देशात त्यांचा प्रवास झालेला आहे. आणि हा प्रवास असा पर्यटन म्हणून नाही, तर साहेबांना परदेशामध्ये वॉटर मॅनेजमेंट असेल, ग्लोबल वॉर्मिंग असेल, एन्व्हायरमेंट असेल, एम्प्लॉयमेंट जनरेशन असेल, किंवा आत्ता सगळं हे AI वगैरे सगळ्यात नवीन तंत्रज्ञानाचे विषय असतील, याच्यासाठी सन्मानाने लेक्चर देण्यासाठी गेस्ट लेक्चरर म्हणून बोलावलं जातं. एवढी ताकद आहे. तुम्हाला एक किस्सा सांगतो. ते देशाचे हवाई उड्डाण उद्योग आणि मला वाटतं कॉमर्स मिनिस्टर होते. योगायोगाने मी दिल्लीला गेलेलो होतो. मी साधारण 3-3.5 तास त्यांच्या केबिनमध्येच बसलेलो होतो, त्यांच्या शेजारीच. आणि बाहेर ना परदेशातून विविध देशाची काही डेलिगेशन आलेली होती. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की कार्बन क्रेडिट हा सुद्धा विषय ती लोक घेऊन आलेले होते. आणि त्यावेळी ती जी माणसं आलेली होती ती माझ्या चिकित्सक स्वभावाप्रमाणे मी त्यांना विचारायचो, म्हणजे कुठून आलात, काय असं वगैरे. तर ते एक सांगायचे. ते आत यायचे, अवघ्या 5 मिनिटात साहेब त्यांना आपल्या भाषेत रेमेडी द्यायचे. त्यांचं ते कन्व्हर्सेशन टोटल इंग्लिशमधून चालायचं आणि रेमेडी द्यायचे. ते इतके खुश होऊन जायचे की अरे काय, म्हणजे ज्या गोष्टीसाठी आम्ही धडपडत होतो, ज्याची नेमकी रेमेडी काय, ही आम्हाला मुळात ह्याच्यात किती विषय आहे, याच्यात मुळात ती समस्या समजायला पाहिजे. ते तो तर जगजाहीर आहे. तुम्ही मगाशी 2 नावांचा उल्लेख केला की वाजपेयी, अटल बिहारी वाजपेयी आणि मनोहर पर्रिकर. त्याच्यात पर्रिकरांचंही असंच बोललं जायचं की त्यांचं ग्रास्पिंग समजून घेण्याची क्षमता आणि त्यात, आणि मला वाटतं सुरेश प्रभू साहेबांच्या समजून घेण्याच्या क्षमतेत काही कमी जास्त करता येण्यासारखं नाहीये. ते पटकन ते समजून घ्यायचं आणि समस्या सांगणाऱ्याची समस्या सांगून पूर्ण व्हायच्या आत त्याला काहीतरी उत्तर द्यायचं, तोडगा काढायचा, आणि तो तोडगा त्या समोरच्या माणसाला पटतो, मान्य होतो. हे वैशिष्ट्य तुम्ही सांगताय ते बरोबर आहे. म्हणजे हे आम्हीही बघितलंय मीडियातनं काम करताना की प्रत्येक प्रश्नाला त्यांच्याकडे उत्तर असेल, पण त्या उत्तराचाही फार गवगवा कधी ते करणार नाही. शांतपणे ते उत्तर घेऊन तो माणूस जाईल आणि त्याच्या प्रकल्पावर काम करेल आणि तो प्रकल्प आरामात तो चालू होईल किंवा सुरू. हे वैशिष्ट्य, म्हणजे जे अनेक वैशिष्ट्य त्यांच्या स्वभावाची आहे त्यातलं हे एक महत्वाचं वैशिष्ट्य. आणखी एक मला ऍड करावं लागेल की आता देशातच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये ग्लोबल वॉर्मिंग आणि सगळ्या पर्यावरणाचे विषय झपाट्याने निर्माण झालेत की आपल्या देशाच्या राजधानीत श्वास घेणं मुश्किल झालेलं आहे. पण हा माणूस एवढा दूरचा विचार करणारा, दूरदृष्टी असणारा आहे की सस्टेनेबल डेव्हलपमेंट, शाश्वत विकास हा या माणसाचा मूळ आत्मा आहे. आपण जो बांबू म्हणतो ना, बांबू या विषयाचं आता ग्लोबलायझेशन जे झालेलं आहे, जागतिक स्तरावर या बांबूला जे फार मोठं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे, त्याचे खरे जनक हे सुरेश प्रभाकर प्रभू आहेत. तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो की साधारण 25 वर्षापूर्वी हे मोहन होडावडेकर किंवा संजू करपी जी माणसं आत्ता या प्रक्रियेमध्ये जोमात काम करत आहेत बांबू चळवळीमध्ये, ज्याच्यामुळे या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज नाही म्हटलं तरी हजाराच्या दरम्याने ग्रामीण रोजगार निर्माण झालेले आहे. फॅक्ट आहे, जो कुडाळमध्ये सगळे प्रोजेक्ट सुरू आहेत. तर ह्या 2 माणसांना हेरून साहेबांनी त्यावेळी या बांबूला एक व्हॅल्यू ॲडिशन आणि रोजगार ही कन्सेप्ट म्हणून त्यांनी विषय सुरू केला. आणि त्यामुळे मुळात असं की बांबू ही वनस्पती की गवत, वनस्पती असेल तर ते फॉरेस्ट खात्याचे सगळे रूल ॲप्लिकेबल होतात, मग ते गवत आहे अशा प्रकारचा विषय करून संसदेमध्ये 2014मध्ये ते बिल पास करण्यात आलं. आणि त्या अनुषंगाने आत्ता बांबू हे गवत आहे, त्यामुळे तुम्हाला ट्रान्सपोर्ट मिनिस्टरचे काही विषय येत नाहीत. आणि आता तर महाराष्ट्र सरकारने बांबू लागवड हा विषय अगदी आपल्या अजेंडावर घेऊन त्याची कार्यवाही सुरू केलेली आहे. त्यामुळे बांबूच्या बाबतीत देशात आणि जागतिक स्तरावर आज जे सगळे मोठ्या प्रमाणात सगळ्या दृष्टीनं, आर्थिक दृष्टीनं असतील, गोरगरिबांचं आर्थिक जीवन उंचावण्याचा विषय असेल, तर त्या सगळ्या संदर्भात त्याचं श्रेय हे फक्त सुरेश प्रभू आज माणसाच्या दूरदृष्टी विचारांना जातं. हे जे काही कार्य आहे ना,
हे सुरेश प्रभू स्वतः कधीच सांगणार नाही कधीच मी नाही हे सर. केलं ते केलं मगाशी मी म्हटल्याप्रमाणे. त्यामुळे तुम्ही एक मोठं कार्य काय केलं आहे, तर हे जे काही त्यांचं आता ज्ञात गुण त्यांचे सगळ्यांना माहिती आहे, परंतु न लक्षात आलेले किंवा कळलेले त्यांचे जे गुण आणि त्यांचं जे कार्य आहे ते सगळं मला वाटतं की तुमच्या ह्या पुस्तकातनं दिलंय. तुम्ही मला वाटतं पुस्तकाला खूप छान नाव दिलंय त्या पुस्तकाला, ध्येयधुंद. हो, म्हणजे तो माणूस ध्येयाच्या मागे इतका गढला गेला आहे आणि एवढा धुंद झाला आहे की त्यालाही त्याचं भान नाही आहे की त्या ध्येयपूर्तीसाठी दिवसाचा म्हणजे आयुष्यातला प्रत्येक दिवस, आयुष्यातला प्रत्येक तास आणि मिनिट त्या ध्येयपूर्तीसाठीच खर्च करणारा हा माणूस, हे व्यक्तिमत्व, त्याच्या व्यक्तिमत्वाचं वर्णन परिचय करून देणारं हे पुस्तक आणि त्याचं नाव ध्येयधुंद असावं, हे मला वाटतं की अतिशय समर्पकही नाव तुम्ही दिलं आहे निश्चितपणे अगदी. त्यामुळे आत्ता पुस्तकाचं जर तुम्ही सांगताच आहात की हे पुस्तक मला वाटतं आता लवकरच कधीतरी हे होत आहे ना, त्याचं प्रकाशन पण होतं आहे, जरा तुम्ही सांगाल का त्या संदर्भात? काय झालं की खरं तर प्रकाशनाचा आता जो सोहळा आहे त्या संदर्भात माझ्यावर दडपण आहे. ह्याचं कारण असं आहे की या प्रकाशन सोहळ्यासाठी ज्या उंचीची माणसं साहेबांनी बोलवलीत, कारण ते साहजिक आहे, कारण ज्या उंचीवरच्या माणसाचं ते पुस्तक आहे त्या माणसाच्या ह्याच्यावर, आणि ज्या माणसांनी त्यांच्याबरोबर साहेबांबरोबर काम केलेलं आहे, ज्यांची त्यांनी अनुभूती घेतलेली आहे, अशा प्रकारचा तो सोहळा आहे प्रकाशन सोहळा. आणि तो प्रकाशन सोहळा शिवजयंती दिवशी गुरुवारी 19 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे स्मारक आहे त्या ठिकाणी त्याचं प्रकाशन होणार आहे. मुंबईत हा एक योगायोग आहे. शिवजयंती आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक आहे आणि त्या ठिकाणी हा प्रकाशन सोहळा होता. मला साहेबांचा आणि माझा आग्रह असा होता की आपण तो साध्या पद्धतीने करावं, पण एक आमचे अमय देसाई म्हणून जे आज सिंधुदुर्गामध्ये गेले कित्येक वर्ष आरोग्यदूत म्हणून काम करतायत, त्यांनी तो आग्रह धरला आणि मग तो सोहळा त्या पद्धतीने होत आहे. जे सामनामध्ये पत्रकार होते रजनीश राणे म्हणून, सिंधुदुर्गचे सुपुत्र आहेत ते, त्यांनी आता गेल्या 5-6 वर्षापूर्वी मुंबईमध्ये आपली एक प्रकाशन संस्था सुरू केलेली आहे. त्या प्रकाशन संस्थेचं नाव आहे स्वामीराज प्रकाशन. तर त्या स्वामीराज प्रकाशनच्या माध्यमातून हे पुस्तक प्रकाशित होतं आहे. सुरुवातीला असा एक विषय ठरला होता की सन्माननीय मुख्यमंत्र्यांना निमंत्रित केलेलं होतं आणि त्यांनी मान्यता दिलेली होती, पण योगायोगानं मुख्यमंत्री आता फक्त महाराष्ट्राचे नेते आहेत असं नाही, ते आता देशाचे नेते झालेले आहेत. त्यामुळे योगायोगाने त्याला एक आग्र्याचा कार्यक्रम आला आणि त्यामुळे ते अनुपस्थितीत राहणार आहे. पण एक त्याच्यावरचा पर्याय म्हणून आता या ठिकाणी त्या ताकदीची काही माणसं त्या प्रकाशन सोहळ्याला महानुभाव बोलावले पाहिजेत, म्हणून त्या कार्यक्रमाला जे महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, जे या सिंधुदुर्गचे पालकमंत्री होते, ते आदरणीय रवींद्र चव्हाण येत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ABP माझाचे जे राजू खांडेकर आहेत, ज्यांचा पत्रकारितेच्या माध्यमातून उमाप्रभू यांच्याशी चांगला संपर्क आहे आणि प्रभूसाहेबांशी त्यांचं चांगलं इंटरॅक्शन आहे, ते स्वतः येत आहेत. जे शशीप्रभू आहेत, शशीप्रभू हे विख्यात वास्तुविशारद आहेत, तेही या कार्यक्रमासाठी येत आहेत. दुसरे जयराज साळगावकर जे अर्थतज्ज्ञ आहेत, ते या कार्यक्रमासाठी येत आहेत. गौतमजी ठाकूर जे सारस्वत बँकेचे आता चेअरमन आहेत, आणि सारस्वत बँक आणि सुरेश प्रभू यांचं एक वेगळं नातं आहे, त्यांनी संचालक तत्कालीन चेअरमन म्हणून काम केलं आहे, ते या ठिकाणी येत आहेत. सतीश मराठेच्या बाबतीत माझा जर विषय सांगायचा झाला तर सतीश मराठे पूर्वी अखिल भारतीय विद्यापीठाचे काम करायचं, कार्यकर्ता म्हणून त्यांचा माझ्याशी संपर्क आहे, पण ते आता मोठ्या पदावर काम करतायत. ते नाबार्डचे आणि RBIचे विद्यमान संचालक आहेत, केंद्रीय समितीवर आहेत. त्यानंतर प्रफुल्ल साजड म्हणून आहेत, जे चार्टर्ड अकाउंटंटचं अखिल भारतीय जे असोसिएशन आहे त्याचे ते तत्कालीन अध्यक्ष होते आणि SBIचे ते तत्कालीन संचालक होते. आणि त्यामुळे ह्या सगळ्याच्या मंडळींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होत आहेत. साहेबांच्या कार्यकर्तृत्वावर प्रेम करणारी सर्व थरातील मंडळी सिंधुदुर्गातून या कार्यक्रमाला त्या ठिकाणी जाणार आहेत आणि तो कार्यक्रम अशा पद्धतीनं आपण 19 फेब्रुवारीला मुंबईत दादरला सावरकर स्मारकामध्ये करत आहोत. दडपण याचं आहे की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेल्या त्या भावना आहेत, त्याच्यासाठी हा एवढा मोठा खटाटोप अमय प्रभू, मोहन होडावडेकर, संजीव करपे वगैरे ही सगळी मंडळी आता करतायत. त्यामुळे माझ्यावर दडपण आहे, पण ठीक आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा विषय चांगल्या पद्धतीने होईल असा मला विश्वास वाटतो आणि त्यासाठी आमचे प्रयत्न. मला वाटतं पारसेकरजी, तुम्ही ह्या कार्यक्रमाचं दडपण घेण्याचं अजिबात काही कारण नाही आहे, कारण त्याच्या मागे मुळात तुमच्या
ह्या प्रकल्पाच्या मागे जी एक शक्ती हवी होती, ती शक्ती तुमच्या प्रेरणेमुळे सुरेश प्रभूंकडनं तुम्ही घेतलेल्या प्रेरणेतनंच ती शक्ती तुमच्यामध्ये ऑलरेडी आलेली आहे. त्यातनंच तुमच्या हातनं हे लिखाण झालेलं आहे, त्यातनंच ध्येयधुंद हे पुस्तक साकार झालेलं आहे. आणि तुमच्या ह्या प्रकाशनाच्या कार्यक्रमाला निश्चित सगळ्यांच्या शुभेच्छा असतील. आमच्या कोकणसाच्या वतीनेही तुम्हाला तुमच्या पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमाला, त्याचबरोबर पुस्तकाच्या जी मोहीम तुम्ही हाती घेतलेली आहे त्याच्या यशस्वी होण्यासाठी, पुस्तकाच्या प्रसारासाठी तुम्हाला शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा. अगदी सुरुवातीला मी म्हटल्याप्रमाणे सुरेश प्रभू ह्या व्यक्तीचं कार्य एवढं अचाट आणि एवढं अफाट आहे की ते कुठेही असं बांधून चौकटीत ठेवणं हे शक्य नाही आहे. परंतु तो प्रयत्न पार्सेकरांनी इथं केलेला आहे. आणि मला वाटतं की पुस्तक जेव्हा प्रकाशित होईल आणि जेव्हा ती लोक आपण ते वाचायला लागतील, त्यावेळेला याची प्रचिती येईल की अरे हो, आपल्याला माहिती असलेले सुरेश प्रभू ह्या पुस्तकात आहेतच, आणि आपल्याला माहिती नसलेले किंवा न कळलेले, न समजलेलेही सुरेश प्रभू ह्या पुस्तकात आहेत. आणि ह्याचं श्रेय तुमच्याकडे निश्चित जाईल. आणि त्यामुळे तुम्ही त्याचा दबाव वगैरे घेण्याचं खरं तर काहीच कारण नाही आहे. तुम्हाला ह्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. आणि तुम्ही खूप मोठी मोहीम सुरेश प्रभू या व्यक्तिमत्वावर, त्यांचं चरित्र म्हणा असं अशा तऱ्हेनं आणि सर्व अंगाने, म्हणजे त्यांचं कौटुंबिक, त्यांचं सामाजिक, त्यांचं राजकीय, त्यांचं आरोग्यविषयक सगळ्या तऱ्हेचं, बँकिंगमधलं सगळ्या कार्याचा आढावा घेणारं हे पुस्तक तुम्ही तयार केलं. हे खूप मोठं कार्य तुम्ही केलं. याबद्दल तुम्हाला मी खूप अभिनंदन करतो आणि तुम्हाला धन्यवादही देतो आमच्या प्रेक्षकांच्या वतीनं, कोकणसाच्या प्रेक्षकांच्या वतीनं. आत्ता आपण इथे थांबण्याआधी या पुस्तकाचा चांगला प्रसार व्हावा ही आमची इच्छाही मी इथे व्यक्त करतो. फक्त मराठीतनंच नाही, आत्ता मराठीतनं तुम्ही हे पुस्तक लिहिलं आहे, त्याचा अर्थात साहजिकच इंग्लिशमध्ये म्हणा किंवा इतर भारतीय भाषांमध्येही जर त्याचा अनुवाद झाला तर हे चांगलं उत्तुंग कार्य आणि हे उत्तुंग व्यक्तिमत्व संपूर्ण भारतभरात चांगलं ज्ञात होईल आणि त्याचा प्रसार होईल अशी मी इच्छा व्यक्त करतो. नकुल पार्सेकरजी, तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि आत्ता इथे थांबतो. कोकण सात परिवाराचे मी मनापासून आभार मानतो की प्रकाशनपूर्व याचा प्रसार आणि प्रचार करण्याचा हा जो तुम्ही प्रयत्न केलात त्याचे मी मनापासून कोकण सात परिवाराचे आणि वैयक्तिक आमचे परम मित्र संजय ढवळीकर यांचे आभार मानतो. धन्यवाद.